क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही. अशाच प्रकारे अपार कष्टानं शून्यातून विश्व निर्माण करणारं व्यक्तिमत्व म्हणजे प्रसिद्ध मालवणी खाज्याचे व्यापारी कैलासवासी बाबा नळेकर. वेंगुर्ला तालुक्यातील वजराट देवसुवाडी येथील बाबा नळेकर यांचं 30 एप्रिल 2023 ला निधन झालं. बाबा नळेकर हे वजराट गावातील एक सामाजिक व्यक्तिमत्व. सुरुवातीपासून अत्यंत गरिबीतून स्वतः छोटे मोठे व्यवसाय करून नंतर विश्व निर्माण करणाऱ्या बाबा नळेकर यांनी इतर गोरगरिबांना सुद्धा नेहमीच सढळ हातांनी मदत केली. यशाचं शिखर गाठल्यानंतरही त्यांनी गावाप्रती आपली सामाजिक बांधिलकी कायमच जपली. असं म्हणतात, तुम्ही आयुष्यात किती माणसं जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. त्याचप्रमाणे बाबा नळेकर यांनी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्या स्वभावानं आणि दानशूर अशा व्यक्तिमत्वामुळे अनेक माणसं जोडली. कोणताही व्यवसाय असो, तो मोठा करण्यासाठी सुरुवातीपासूनच अपार कष्ट करावे लागतात. त्याचप्रमाणे बाबा नळेकर सुरुवातीला गवताच्या भारे विकण्यापासून आपला व्यवसाय सुरू केला. यानंतर भाड्याची सायकल घेऊन जत्रेमध्ये छोटा स्टॉल लावत मालवणी खाजा विक्रीचा व्यवसाय त्यांनी सुरू केला. त्यानंतर पुढील 15 वर्ष सातत्यानं निळू गुडेकर यांची खटारी गाडी भाड्यानं घेत हा मालवणी खाज्याचा व्यवसाय त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध जत्रेमध्ये सुरूच ठेवला. यात त्यांना जास्त साथ ही त्यांचे मेहुणे प्रकाश रेडकर यांची मिळाली. पुढे आपल्या मनमिळावू स्वभावामुळे आणि अपार कष्टानं त्यांनी या मालवणी खाज्याच्या व्यवसायात प्रगती करत पुढे स्वतःची दुचाकी, मग रिक्षा, टेम्पो अशा गाड्या घेत सिंधुदुर्गात बाबा नळेकर विठाई माऊली मालवणी खाज्याचे त्यांनी स्वतःच्या नावानं ब्रँड केला. मग पुढे लग्नाच्या लाडूचे ऑर्डर, लग्नाचं मंडप, 4 व्हीलर भाड्यानं असे अनेक व्यवसाय करत कष्टातून विश्व निर्माण केलं. यात त्यांना त्यांचे दोन्ही मुलगे नंदकिशोर आणि शेखर यांची भक्कम साथ मिळाली. याच दरम्यान त्यांनी वजराट गावाचं 5 वर्ष उपसरपंच पद भूषवलं. तसेच सोसायटी संचालक, तंटामुक्ती अध्यक्ष अशी पदही त्यांनी भूषवली. आपल्या संपूर्ण कारकिर्दीत बाबा नळेकर गावात विविध सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात तसेच गोरगरीब, गरजू लोकांना नेहमी सढळ हातांनी मदत करत त्यांच्या जाण्यानं वजराट गावातील एक समाजसेवी, दानशूर व्यक्तिमत्व हरपलंय. आज त्यांच्या 12व्या दिवशी कोकण 7 लाईव्ह कडून भावपूर्ण श्रद्धांजली. एक वेगळंच व्यक्तिमत्व म्हणजे जे सर्वांगीण व्यक्तिमत्व म्हटलं तरी चालेल. त्यांचा स्वतःचा खाजा, जत्रेला खाजा लावण्याचं दुकान असं त्यांचा ते व्यवसाय होता आणि या व्यवसायात ते स्वतः त्यांचं कुटुंब, त्यांचे शेजारी वगैरे सगळ्यांना इन्व्हॉल्व करून त्याप्रमाणे ते उद्योग करायचे. प्रत्येक गावात त्यांचं जत्रेत दुकान नाही असं, अंगणेवाडीच्या जत्रेला किंवा मानशीच्या जत्रेला अशा मोठ्या मोठ्या जत्रेत त्यांचं ते दुकान असायचं आणि त्यांचे मुंबईवरून वगैरे आलेले ठराविक त्यांची गिराईक असायची. बाबा नळेकर एक व्यक्तिमत्व म्हणून जे आम्हाला गेल्या 25 वर्षाचे बघितलं, त्याचं एक त्याच्यातला एक समाजसेवक, एक उद्योजक किंवा एक वेगळं असं कौटुंब, आपल्या स्वतःच्या कुटुंबाशी प्रामाणिक असणारं असं एक व्यक्तिमत्व होतं. स्वतः ते वारकरी होते. अनेक वेळा आमच्या घरी येऊन त्यांनी हरिपाठ केलेला, म्हणजे न चुकता पंढरपुरात जाणं, पंढरपुराच्या ठिकाणी वारी न चुकवणं, अशा तऱ्हेचं म्हणजे उद्योग करत असताना त्यांचा पेहराव असताना सुद्धा ते तसाच पेहराव त्यांचा असायचा. वारकरी पेहरावामध्ये ते कायम वावरत असत. त्याला आठवणीत राहिलेला एकच गोष्ट आहे. एकदा त्यांच्या सार्वजनिक नळपाणी योजनेची मोटर बिघडली आणि लोकांचं पाणी बंद झालं. धावत धावत माझ्या घरी आले आणि म्हणाले, गावडे साहेब, मला आत्ताच्या आत्ता पाण्याचा पंप बसवून पाहिजे. आम्ही विचार करता बाबांची समाजसेवा बघून 40,000 त्यावेळी 36,000 40,000चा पंप मी एका तासात पाठवून दिला. त्यांनी तो लावला आणि संध्याकाळी ते आभार मानायला माझ्या घरी आले. म्हणजे अशा तऱ्हेचं एक वेगळं होतं. म्हणजे आपल्यापुरतं नाही तर आपल्या वाडीतल्या लोकांपुरतं, आपल्या गावासाठी
त्यांनी चांगला आणि प्रत्येक वेळी प्रत्येक गावातल्या कार्यक्रमात ते असायचे, सहभागी असायचे. असं वेगळं व्यक्तिमत्व होतं. आणि आमचे त्यांचे एकदम घरोब्यातली त्यांची कुटुंबीय, मुलं, त्यांच्या मुली किंवा त्यांच्या सुना, ह्या सगळ्याकडे आम्हाला असं एक वेगळं होतं. आणि माझ्या मताप्रमाणे म्हटलं तर एक वेंगुर्ला तालुक्यातील किंवा वजराट गावचं एक सामाजिक नुकसान झालेलं आहे. मी आमच्या राष्ट्रवादी परिवारातर्फे पूर्णपणे आज सगळं जे राष्ट्रवादी आमचा तो तालुक्याचा जिल्ह्याचा परिवार आहे त्यावर होते, परमेश्वर त्या पांडुरंगाने त्यांना एक चांगली सद्गती त्यांना प्राप्त व्हावी, त्या आत्म्याला चिरशांती लाभावी आणि त्यांच्या कुटुंबियाला हे जे दुःख आहे हे सहन करण्याची शक्ती मिळावी, अशीच मी या ठिकाणी आज परमेश्वर चरणी, त्या पांडुरंगा चरणी आणि त्या वज्राच्या गिरीश्वरा चरणी प्रार्थना करीन. 12वा दिवस. कैलासवासी बाबूराव रामचंद्र नळेकर. देवाज्ञा 30 एप्रिल 2023. बाबा, कष्टानं केली आयुष्याची सुरुवात, सगळ्यांवर फिरवला मायेचा हात, सुख जवळ येताच काळानं केला घात, जन्मोजन्मी पाहू आम्ही बाबा तुमची वाट. भावपूर्ण श्रद्धांजली. पत्नी सुभद्रा बाबूराव नळेकर, भाऊ गणपत नळेकर, सुभाष नळेकर, मुलगे नंदकिशोर बाबूराव नळेकर, शेखर बाबूराव नळेकर, सुना नम्रता नळेकर, साक्षी नळेकर, मुली हेमा, शीतल, जावई उमेश आरुलकर, कृष्णा बांदिवडेकर, नातवंडे धीरज, प्रणिता, भावेश, निखिल, समस्त नळेकर परिवार, वजराट तालुका वेंगुर्ला.